नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांद्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि कांद्याची भाजी कशी घ्यायची ती पण दाखवणार आहे. तर ही कांद्याची पात आहे बघा. ही कांद्यासकट बघा ही पात घेतलेली आहे. तर हे तुम्हाला मी दाखवते कशी घ्यायची. त्यामुळे भाजी आपली चवीला छान लागते. तर त्याला कांदे असतात बघा. तर अशा पद्धतीत कवळ्या कांदे असतात. ती अशी भाजी जर घेतली की नाही तर भाजी खायला एकदम छान लागते. आणि नीट करायची कशी ते पण तुम्हाला मी दाखवते. तर एक कांद्यासकट आपल्याला घ्यायचे, कारण हा बारीक कांदा आहे. हे जे आहे ना वरची बाजू, तर बघा हे असे काढून टाकायचे सगळे. बघा हे असं सगळं काढायचं आणि हे पुढंपर्यंत कट करायचं. आणि नीट करायची कशी, आता ही लांबडीची लांबडी आहे बघा, किती लांब आहे बघा. तर हे जे आपण 2 तुकडे करून घेऊया. आता ह्याला बघा पुढं शेंड्याला बघा किती पिवळी झालेली आहे, कारण ही आणताना शेतातनं 2-4 दिवस इकडे तिकडे राहते, त्यामुळे विकायला येस्तोवर बघा ही पिवळी किती झाली. तर अशी पिवळी सगळी काढून टाकायची, खोडून टाकायची आणि अशी घ्यायची बघा भाजी. आता त्याच्याबरोबर ही कांदा पण आपल्याला कापून घ्यायची आहे. कवळा कांदा एकदम बारीक, ह्याच्यासकट आपल्याला कापायचे. भाजी छान लागते बघा. तुम्हाला मी अजून एक पेंडी दाखवते. हे बघा अशा पद्धतीत बघा असते, जाड असते, बारीक असते. तर हे बघा कशी झालेली आहे. तर ही अशी काढून घ्यायची. पूर्ण जेवढी घाण आहे ना ती सगळी काढून घ्यायची आणि हे थोडंसं वरपर्यंत घ्यायचं काढून आणि इथून हातानं खुडायचं असं. हे असं उलटं करून हे जे आता इकडे बघा कशी झालेली आहे. जेवढी शेंड्याला खराब असतात ना तेवढी काढून टाकायची बघा ही. आणि ही पण वाटलं तर अशी करायची, म्हणजे कापायला पण येते. तर अशा पद्धतीनं नीट करायची बघा. कांद्याची भाजी करण्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त घेतलं तरी चालेल आणि चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी. जिरं जरा जास्त टाकायचं कधी पण भाज्या कोणत्या पण करताना, आणि मोहरी कमी टाकायची. जिरं चांगलं तडतडून देऊया. जिरे मोहरी बघा चांगलं तडतडले. त्याच्यामध्ये बघा 1 गड्डी लसूण आहे, असा बारीक पातळ कापून घेतलेला आहे. म्हणजे 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत. आता लसूण आपण चांगला भाजून घेऊया. लसूण बघा चांगला भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा चणा डाळ टाकायची. तर चणा डाळ मी 20 ते 25 मिनटं बघा भिजत घातलेली. परतून घ्यायचे चांगले. चण्याची डाळ चांगली परतलेली आहे तेलामध्ये. ही 50 ग्रॅम चण्याची डाळ आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची पावडर. ही फक्त मिरची पावडर आहे. तर मी 2 चमचे टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करा, कारण 2 पेंड्या आहेत त्या कांद्याच्या पातीच्या. तर आता परतून चांगली घ्यायची. कधी कधी काय होतं, चण्याची डाळ भिजायला अर्धा तास पण लागतो. डाळीवर अवलंबून आहे की डाळ 20 मिनटात भिजते, अर्ध्या तासात भिजते. कारण की नकानं तोडून बघायची, चांगली तुटली तर म्हणायची चांगली भिजलेली आहे. थोडीशी जरी नाही भिजली ना कमी, तरी अशीच बघा थोड्या वेळ असं झाकण ठेवून जरा वाफलून घ्यायची. 5 ते 7 मिनिट. 5 मिनटं बघा डाळ झाकून ठेवली होती. असं झाकून ठेवली की नाही, जर तुम्ही जास्त जर चण्याची डाळ भिजलेली नसेल तर मग थोडीशी झाकून ठेवायची 5 ते 7 मिनिट. जर झाकली की नाही तर डाळ चांगली शिजते. आणि डाळीमध्ये बघा ह्या मिठाचा आणि चटणी जी आपण टाकलेली आहे मिरची पावडर, त्याचा अर्क उतरतो आणि छान अशी चवीला लागते. आता ह्याच्यामध्ये बघा मी ही कांद्याची पात कापून 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं. कोणत्या पण भाज्या पालेभाज्या करताना पाणी पूर्ण नितळून घ्यायचं भाजीतलं, म्हणजे भाजी ओलसर जास्त होत नाही. आता ही थोडी थोडी मी टाकून हलवून घेते, कारण ह्या 2 पेंड्या आहेत. हलवून घेतली बघा मी थोडी भाजी टाकल्यानंतर, कारण जास्त जर भाजी असेल तर एकदम भाजी आपली कढईमध्ये बसत नाही आहे. तर बघा ही बाकीची राहिलेली आपण टाकून घेऊया आणि असे मिक्स करायचे. जर जास्त असेल तर हात लावायचा आणि पलटी करायची, नाही तर मग मोठी कढई वापरायची. आता हे सगळे मी चांगले मिक्स करून देते. बघा मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आता हे तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. ह्याच्यामध्ये बघा पाणी किती आहे. पूर्णपणे मी भाजी नितळून ठेवलेली तरीसुद्धा बघा असं पाणी सुटतं भाजीला. त्यामुळे कधी पण भाजी ना पूर्ण नितळायची. जर नितळून नाही घेतली ना तर अजून त्यात जास्त पाणी सुटतं आणि मग भाजी बघा चवीला बरोबर लागत नाही आणि एकदम चिपचिपी अशी वेगळीच बनते. त्यासाठी हे एवढं तरी पाणी बघा सुटणारच.
आता ह्याच्यामध्ये जर तुमची कमी डाळ जर भिजवलेली असेल ना तरी पण शिजून जाते. आता ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, अशीच बघा मीडियम गॅसवर होऊन द्यायची. कारण हे मी चालू करताना फास्ट गॅसवर केलं होतं, आता बघा मी मीडियम गॅस केलेला आहे. फास्ट गॅसवर जरी तुम्ही उभे राहून जर केलं ना एकसारखं तरीसुद्धा ही भाजी झटपट होते आणि छान लागते चवीला. अशा पद्धतीने करून बघा. आवडली तर लाईक करत जा आणि कमेंट करत जा. आता हे आपण अशीच ठेवून भाजी होऊन देऊया. ह्याचं पूर्णपणे बघा पाणी आटवून द्यायला पाहिजे. भाजी झालेली आहे बघा कांद्याच्या पातीची, तर अशी होते बघा. पाणी थोडंसुद्धा राहिलेलं नाही आहे. हलकंसं ओलसर ठेवायचं, म्हणजे जर तुम्ही भाकरीवर चपातीवर जर खाल्लं तर छान लागते. ह्याच्यामध्ये मी थोडीशी डाळ जास्त घातलेली आहे. डाळ जास्त घातल्यानंतर छान अशी लागते. कमी घालायची नाही, थोडी जास्त घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त घाला, नाही आवडली तर कमी घातली तरी चालेल. तरी आपली झालेली आहे भाजी. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.